गेल्या कित्येक वर्षापासून देगलूर कृषी बाजार समितीच्या निवडणुका ह्या प्रलंबित होत्या, त्या गेल्या महिन्यात पार पडल्या. यामध्ये नांदेडचे लोकप्रिय खासदार भारतीय जनता पार्टीचे जे खासदार आहेत प्रतापराव चिखलीकर, त्यासोबतच या भागाचे माजी आमदार सुभाषरावजी साबणे साहेब, त्यासोबतच या भागातलं पंचायत समिती माजी सभापती उदयकुमारजी राजूरकर पाटील यांच्या मार्गदर्शनाखाली या निवडणुका पार पडल्या. यामध्ये भारतीय जनता पार्टीला सर्व जागेवरती विजय संपादन करता आला. एकंदरीतच राज्यभरात अशी चर्चा आहे की विधानसभेच्या पाठोपाठ झालेल्या निवडणुकीमध्ये भारतीय जनता पार्टीने उत्तरी वसपा घेतला आणि परतफेड या ठिकाणी केलेली आहे. 2 महिन्यापूर्वी निवडणुका या ठिकाणी मोठ्या विधानसभेच्या पार पडल्या होत्या. त्याच्यानंतर या ठिकाणी बाजार समितीच्या निवडणुका पार पडल्या. एकंदरीतच धनशक्ती विरुद्ध जनशक्ती अशी ही निवडणूक होती. त्यामध्ये जनशक्तीचा विजय झाला असं संचालकांचं म्हणणं आहे. आपल्यासोबत बोलण्यासाठी या भागातले दिलीप उष्माधारजी नवनिर्वाचित आणि माजी नगरसेवक तथा सभापती नवनिर्वाचित अनिकेत पाटील राजूरकर आपल्यासोबत आहे. सर, स्वागत आहे आपलं विवराच्या चॅनलमध्ये. एकंदरीतच काय सांगाल सर, म्हणजे आपण देशातील संपादन केला? सर्वप्रथम मी जिल्ह्याचे लोकप्रिय खासदार प्रताप पाटील चिखलीकर साहेबांचा आभार मानतो. जिल्ह्याचे जिल्हा अध्यक्ष BJP व्यंकटराव पाटील गोजेगावकर साहेब, राम पाटील रातोळीकर साहेब आणि रामदास पाटील सुलतानकर साहेब व माजी आमदार सुभाषरावजी साबणे साहेब या सर्वांचा आभार मानतो. खासदार साहेबांनी सर्वांना सांगितलं की हे इलेक्शन आपण करायचंच आहे. हार हो जीत हो, काही झालं तरी आपल्याला हे इलेक्शन करायचंच आहे. त्यामुळे आम्ही सर्वांनी एक ताकदीने जिल्हाध्यक्ष राहो, खासदार साहेब राहो, साबणे साहेब राहो, या सर्वांनी आम्हाला मदत केली आणि सर्वांनी एक जीवाने सर्व पॅनल टू पॅनल आमचं 18चे 18 निवडून आले. त्याबद्दल मी देगलूर जनतेचे, आमच्या सहकारी सोसायटीच्या वोटर्सचे, ग्रामपंचायतच्या वोटर्सचे सर्वांचे मी आभार व्यक्त करतो. आणि व्यापारी संघातल्याही व्यापाऱ्यांचीही आम्हाला खूप लाभ लागला. सर्वप्रथम तर व्यापारीच आमचे 2 निघाले, बिनविरोध सारखेच निघाले असं म्हणत होते. त्याच्यामुळे तोही पॉझिटिव्ह पॉईंट झाला. एवढं बोल. सर, आपण युवा सभापती आहात. आपल्याला वाटलं होतं की आपण सभापती बनावं? नाही, असं काही नव्हतं. असं ठरलं नव्हतं? नाही, असं काही ठरलेलं नव्हतं. आमचा सगळ्यांचा निर्णय फक्त खासदार साहेबांवरती होता. सर, खऱ्या अर्थानं सांगायचं म्हणजे तुम्ही युवा सभापती आहात आणि बाजार समितीच्या गेल्या प्रत्येक वर्षापासून प्रशासक होतो. त्याच्यामध्ये बरेचसे प्रलंबित प्रश्न आहेत. तर तुम्हाला काय वाटतं, सध्या मूलभूत प्रश्न आपले कोणत्या येतात तुम्ही सोडवले गेले पाहिजे? सर्वप्रथम प्रशासक असल्यामुळे काही धोरणात्मक निर्णय घेता येत नव्हते त्यांना. आणि आज बाजार समितीचे परिस्थिती अशी आहे की 1 वर्षापासून आमच्या कर्मचाऱ्यांचे पगार देखील थकीतच आहेत. आणि मार्केट कमिटीच्या बॅलन्समध्ये 0 म्हणलं तरी चालेल, बॅलन्सच नाही आहे. तरी आम्हाला व्यापारी वर्गातून आमची इच्छा आहे की त्यांनी सहकार्य करावं आणि आम्ही पॉझिटिव्हली सगळे गोष्टी करणार आहोत. आता आवारातलं भरपूर गोष्टी आहेत. CCTV कॅमेरे बसवायचे, लाईटचे दिवे बसवायचे आहेत आम्हाला. त्यानंतर शेतकरी आल्यानंतर त्यांना कुठेतरी थांबण्यासाठी निवारा, ह्या सर्व गोष्टी भरपूर आहेत. असे करण्यासाठी भरपूर आहेत. संकुल आहेत, संकुल बांधायचे, व्यापारी संकुल आहे, भरपूर गोष्टी आहेत. सर, बघितलं गेलं तर या ठिकाणी बाजार समिती या जिल्ह्यामध्ये काही वर्षापूर्वी 2 नंबरला होती. त्याचं उत्पन्न खूप कमी प्रमाणात झालं. परत एकदा त्या बाजार समितीचं उत्पन्न वाढवण्यासाठी काय प्रयत्न केले जातील? आता आमची मीटिंग होणारच आहे. त्यानंतर आम्ही व्यापाऱ्यांसोबत बसणार आहोत. व्यापारी आता मध्ये केंद्र सरकारचं धोरण आलं. आता आपल्याला मार्केट कमिटीला पूर्ण नियंत्रण मार्केट कमिटीकडे दिलेलं आहे. मध्ये द्विधा मनस्थितीमध्ये होती की बाहेरच्या व्यापाऱ्यांना मार्केट कमिटीचं काही लागू होणार नाही. ते आता आपल्या ह्याच्यात आलेलं आहे. आपण त्या दृष्टिकोनातून आता सर्व व्यापाऱ्यांना विश्वासात घेऊन आपण कसं आपलं हे वाढवता येईल, आवक वाढवता येईल मार्केट यार्डमध्ये, हे सगळ्या गोष्टी आम्ही पाहणार आहोत. सर, हानेगाव बघितलं, शहापूर सर्कल बघितलं, या भागातले जे नेते आपले खानापूरकर माध्यमातून आपल्याला मोठ्या प्रमाणात संपन्न तिकडे बघावं, त्याबद्दल काय सांगा? नाही, अनिल पाटील राहो सगळ्यांचाच सहकार्य राहिलेला आहे. अनिल पाटील चालू जिल्हा परिषद सदस्यच आहेत आणि आम्हाला सगळ्यांचं सहकार्य आलं आहे. आणि आम्हाला पदासाठी देखील आता त्यांचा अनुभव आम्हाला कामाला येणार आहे. कारण की त्यांनी उपसभापती राहिलेले आहेत मागच्या वेळेस. त्यांनी भरपूर धोरणात्मक निर्णय घेतलेला आहे.
त्यावेळेस मार्केट कमिटी चांगली चालत होती, त्यांचा आम्हाला सहकार्य लाभणारच आहे. सर एक मिनिट वडिलांचं खरं तर बघितलं तर सर्वात महत्त्वाचा विषय वाटला तो की शेतकऱ्यांतून चांगली शेतकरी निवारण पडला पाहिजे. त्यासोबत या शेतकऱ्यांची जीवनच झाली पाहिजे सर. आणि त्यासोबत काय होतं की व्यापारी वर्ग जो आहे तो शेतकऱ्यांमध्ये काट्यामध्ये असेल अफरातफर करतो. अशा बऱ्याचशा बाजार समिती तक्रारी आहे. त्या तक्रारी थांबवण्यासाठी आपण काय पावलं उचलतात किंवा आपण त्या दृष्टीने शेतकऱ्याला फायदा व्हावा, शेतकरी नुकसान होऊ नये या दृष्टीने आपण काय प्रयत्न करणार? आमचा पॅनल शेतकरी विकास पॅनलच आहे. सर्वप्रथम आम्ही शेतकऱ्यांचंच पाहणार, नंतर मग बाकीची गोष्टी आली. शेतकऱ्याला जे धोरण आम्हाला राबवता येतील शेतकऱ्यांच्या हिताचे, आम्ही तेच धोरणं राबवणार. आणि मॅक्झिमम आमच्या ह्याच्यातले शेतकरीच आहेत पॅनलमधले. सर गेल्या 2 महिन्यापूर्वी या ठिकाणी विधानसभेची निवडणूक पार पडल्या. त्यामध्ये काँग्रेस पक्षाचे उमेदवार आमदार निवडून आले. खऱ्या अर्थानं पाहिजे म्हणजे त्या शासनाकडून आपल्याला मोठा निधी पाहिजे असतो बाजार समितीला, केंद्र शासनामध्ये पाहिजे असतो. केंद्र शासनाकडून आणि राज्य शासनाकडून निधी मिळवण्यासाठी आपण कशाने प्रयत्न करणार किंवा आमदार या ठिकाणी ज्या काँग्रेस पक्षाचे आहेत मग त्याच्यासाठी आपण विरोधी पक्षाचे मिळवणार किंवा काय प्रयत्न करणार? सर्वप्रथम मी सांगेन की केंद्रामध्येही आता सहकार खातं चालू झालेलं आहे. हो. सहकार स्थापन झालेलं आहे. आणि सर्वप्रथम खासदार साहेबाला तेच सर्व शिष्टमंडळ जाऊन विनंती करणार आहोत की आम्हाला काय केंद्राकडून निधी भेटता येईल वगैरे सर्व आम्हाला त्यांच्याकडून सहकार्याची हे आहे. त्यानंतर लोकल ह्याच्यामध्ये देखील आम्ही आमदार साहेबांनाही भेटणार, सर्वजणांना भेटणार. आम्हाला जे करता येईल मार्केट कमिटीला वर आणण्यासाठी आम्ही ते प्रयत्न करणार. हे होते आपल्यासोबत या ठिकाणचे नवजुमट सभापती होते. त्यांनी सांगितलं बाजार समितीच्या विकासासाठी, शेतकऱ्यांच्या विकासासाठी आम्हाला जे काही पाऊल उचलायला होतील त्यावेळी सर्व पाऊलं उचलू आणि प्रयत्न करू खऱ्या अर्थाने बाजार समिती विकसित होईल आणि प्रत्येक जिल्ह्यामध्ये 1 नंबरला येण्यासाठी प्रयत्न करतील. बरोबर. त्यासोबतच आपल्यासोबत या ठिकाणी बाजार समितीचे संचालक म्हणून निवडून झाले आणि त्यासोबतच आपल्यासोबत नवनिर्वाचित संचालक पंकज देशमुख आपले जे सभासदांचे उपस्थित आहेत. खऱ्या अर्थानं त्यांच्या माध्यमातून पण या ठिकाणी बाजार समितीमध्ये मोठ्या फरकाने या ठिकाणी बाजार समिती उद्देश संपादन केलं आहे. एकंदरीत लढती काढायची लढत त्यांच्या भागात सर्कलमध्ये झालेली किंवा त्यांच्या संचालक पदावरच्या होण्यासाठी या भागाचं सांगायचं म्हणजे या ठिकाणी आमदार जे आहेत त्यांच्या माध्यमातून मोठ्या प्रयत्न केले गेले होते. पण शेवटी या भागामध्ये जलशक्ती विरुद्ध धनशक्ती लढत असताना या ठिकाणी जलशक्ती विजयी झाला आहे. आपल्याशी बोलण्यासाठी या भागाचे नवनिर्वाचित संचालक पंकज देशमुख सर आहेत. स्वागत आहे आपलं आणि शुभेच्छा आपल्याला संचालक म्हणल्याबद्दल. थँक्यू सर. सर काय सांगाल त्यांनी विजय संपादन केलं आहे आपण मोठ्या फरकाने? सर्वप्रथम आम्ही आमच्या भाजपची पूर्ण टीमची वतीनं आमचे खासदार साहेब प्रताप पाटील चिखलीकर व आमचे जिल्हाध्यक्ष कोजेगावकर साहेब व आमचे तालुका अध्यक्ष कनकटी मामा आणि आमची माजी आमदार साबणे साहेब यांचं सगळ्यांचं सर्वप्रथम मी आभार व्यक्त करतो. कारण ह्या सगळ्यांच्या प्रयत्नामुळेच आम्हाला हे यश आलं आणि त्यांनी आम्हाला सगळ्यांना म्हणजे ही जी टीम जी तयार केली ही सगळी पारखून टीम तयार केलेली आहे. म्हणजे मी ग्रामपंचायतमधून, आमचे सभापती साहेब सोसायटीमधून, आमचे दुसरे सहकारी नारायण पाटील त्यांची ग्रामपंचायतमधून, हे सगळ्या टीमचं वर्क करून त्यांनी ह्या सगळ्या काँग्रेस शासित किंवा आघाडी सरकारच्या ह्याच्यामध्ये की हे जे निवडून घेऊन आम्हाला फार मोठं स्ट्रगल होतं की आमची म्हणजे कसं पॅनल टिकल का नाही, म्हणजे लोक आपल्याला ॲक्सेप्ट करतील का. 2च महिने झाले होते निवडणूक होऊन आमदाराची. तर त्याच्यामध्ये आम्हाला फार म्हणजे फेस करावं लागलं आम्हाला ह्या गोष्टीचं. पण लोकांनी आमच्यावर विश्वास ठेवला. आमच्या वडिलांच्या अनुभवावरून, आमच्या अनुभवावरून, मी माझी सरपंच आहे आमच्या करखेडचा, आमच्या सगळ्याच्या अनुभवावरून ह्या सगळ्या गोष्टीवरून आम्हाला ह्या ठिकाणी यश संपादन झालं. आणि याच्यामध्ये आम्ही 50% आम्ही यंग सगळे नवीन यंग जनरेशन आहेत आणि अर्धे अनुभवी जनरेशन आहे. म्हणजे सगळं दोन्हीचं कॉम्बिनेशन चांगलं झालेलं आहे. तर त्यामुळं आमचं जे पॅनल होतं हे कधी आमचं प्रभावी झालं की कंपॅरिझनमध्ये आमचं पॅनल प्रभावी ठरलं, म्हणून इथं जनशक्तीचा विजय झालेला आहे. सर बघितलं गेलं तर खऱ्या अर्थानं तुमच्या वार्डमध्ये आम्ही एसआयपीला बघितलंय की खऱ्या अर्थानं तुमच्या वार्डमध्ये काठी टक्कर होती. त्याच्यामुळे तुम्हाला खूप मोठ्या प्रमाणात विजय संपादन झालं. ही काठी टक्कर खरंच होती? नाही होती. कारण काय झालं, काँग्रेस पक्षाची जास्तीत जास्त ग्रामपंचायत त्यांच्याकडे होती काँग्रेस पक्षामध्ये
आणि परत कालपरच्या निवडणुकीमध्ये त्यांनी पालकमंत्र्यांनी जे सगळ्या ग्रामपंचायतला जे निधी दिला आणि विश्वास संपादन केला, त्याच्यामुळं ग्रामपंचायतचे लोक असे उघड येत नव्हते की बाबा आम्हाला निधी दिलेला आहे, त्यांनी आम्हाला सपोर्ट केलेला आहे. ह्या गोष्टीमुळे आम्हाला तीच भीती होती की हे सगळं कसं जास्त संबंध त्यांचा सत्ताधाऱ्याशी येणारच ना ग्रामपंचायत म्हणल्यावर, त्याच्यामुळे काटेची टक्कर ही नॅचरल होतीच. सर, आपण संचालक होतात, आता आपण संचालक झाला तर आपल्या वतीने आपण बाजार समितीमध्ये काय काय ठराव आणून इच्छिता किंवा कशाचे बाजार समिती चालू इच्छिता, काय सध्या आपल्या ठरावाची काय प्लॅनिंग केली असेल आपण 5 वर्षामध्ये, किंवा आपलं जे ठराव असेल एखादं तुम्ही सांगितलं शेतकरी निर्माण आहे, अशा अजून काही ठराव आपण प्लॅनिंग असेल आपल्या डोक्यामध्ये, काय सांगाल? आम्ही आता आमची अजून आमची मिटिंग झालेली नाही. आम्ही आता मिटिंग घेणार आहोत आणि त्याच्यामध्ये आमचा अनुभव किंवा आमचे जे अनुभवी व्यक्तींचा अनुभव सगळ्यांचा घेऊन की जेणेकरून आम्हाला काय करता येईल स्फूर्ती, याच्यात काय भेटेल की जेणेकरून जे ग्रामीण भागातले जे शेतकरी आहेत त्यांना कसा न्याय भेटता येईल, किंवा व्यापारी जे लोक आहेत ग्रामीण भागातही भरपूर दुकानं उघडलेत व्यापाऱ्यांची, त्याच्यामुळं ग्रामीण भागातला शेतकरी देगलूरला म्हणजे तालुक्याला यायला तयार नाही, त्याच्यामुळे ते नॅचरल ते माल तिथंच हे व्हायला लागला असं. पण त्यांना तिथं योग्य भाव भेटतोय का नाही, आता हे जे भावाचे जे डिफरन्स आहे ह्या डिफरन्समध्ये ते टिकतील का नाही, त्या डिफरन्ससाठी काय करता येईल की जेणेकरून त्यांना तालुक्या लेवलला विश्वास आला पाहिजे किंवा इथं सुद्धा आपल्याला भाव चांगला भेटू शकते. या सगळ्या गोष्टीचा सगळ्या व्यापाऱ्याला बोलून घेऊन किंवा आम्हाला याच्यातून काय पर्याय करता येईल जेणेकरून मार्केट कमिटीलाही फायदा व्हावा आणि त्या ग्रामीण भागातल्या शेतकऱ्यांनाही फायदा व्हावा, याच्याबद्दल आमचा पहिला निर्णय तो राहील. म्हणजे उत्पन्न वाढायची सर, बघितलं गेलं या ठिकाणी बाजार समितीला मोठ्या निधीची गरज असते, तो निधी आपण कशासाठी मिळवणार किंवा काय प्रयत्न करणार? आता आमचे करते धरते तर खासदार साहेब आहेत प्रतापवाडी चिखलीकर, आम्ही पहिलं तर प्राधान्य त्यांनाच देणार. आम्ही त्यांच्याकडूनच जेवढा होईल तेवढं केंद्रात, आता अमित शहाजी आहेत सहकार मंत्री, त्यांच्याकडून जेवढा होईल तेवढा निधी केंद्रातून आणण्याचा प्रयत्न करू आम्ही. त्याच्यानंतर सेकंड ऑप्शन आमचे इथले आमदार साहेब आहेत, त्यांनाही आम्ही शिष्टमंडळ जाऊन भेटू किंवा तुमच्या माध्यमातून काही आम्हाला मार्केट कमिटीला किंवा शेतकऱ्यासाठी किंवा काय करता येईल व्यापाऱ्यासाठी याची मदत आम्ही अवश्य मागू त्यांच्यासाठी. सर, शेवटचा प्रश्न आपल्यासाठी, पूर्ण राज्यभरात बघितलं तर बाजार समिती सध्या मोठ्या प्रमाणामध्ये काही बाजार समिती बोलतात, मोठ्या प्रमाणात बाजार समिती डबायला आलेल्या सहकार क्षेत्रामधल्या, तर त्या दृष्टीने सर आपली बाजार समिती पण जिल्ह्यामध्ये 2 नंबरला होती. तर आपल्यासाठी सगळ्यात मोठं कष्ट तेच आहे की आता परत एकदा आपल्या बाजार समिती घसरला आहे तो 1 नंबरला आणण्याचा प्रयत्न करणं, ते आपल्यासाठी मोठ्या प्रमाणात कष्ट आहे. काय सांगाल त्याबद्दल? सर्वप्रथम काय झालंय, लोकांचा जो विश्वास आहे बाजार समितीवर ते पहिले संपादन करणं फार महत्वाचं आहे आम्हाला. कारण बाजार समितीमध्ये काहीच राहिलं नाही अशी नॅचरल भावना झालेली आहे. कोणालाही विचारलं मार्केट कमिटी काय होते, मार्केट कमिटी असं एक झालंय जे विश्वास, ते विश्वास पहिले संपादन करणं महत्वाचं आहे. ते विश्वास संपादन करून मग बाकीच्या ज्या गोष्टी आहेत त्या गोष्टीला म्हणजे जेणेकरून लोकांना वाटलं पाहिजे की नाही मार्केट कमिटीमध्ये काहीतरी आहे. गव्हर्नमेंट जेव्हा मार्केट कमिटीमध्ये काही सूत्र देते किंवा काही जे पॉवर देते त्या पॉवरचा युटिलायझेशन कसं होते हे त्यांना शेतकऱ्याला किंवा व्यापाऱ्याला एकदा व्यवस्थित कळलं की नॅचरल तुमचं सोर्स वाढतो, तुमच्याकडे आवक वाढते, त्याच्यानं बाजार समिती त्या लेवलला यायला काहीच वेळ लागणार. हे होते आपल्यासोबत नवनिर्वाचित संचालक पंकज देशमुख सर. खऱ्या अर्थाने त्यांनी सांगितलं की या भागाचा विकास करण्यासाठी, बाजार समिती विकास करण्यासाठी आम्ही सर्व प्रयत्न करू. त्यासोबत खासदार साहेबांच्या माध्यमातून असेल, विविध सदस्याच्या माध्यमातून असेल, आम्ही निधीसाठी कुठे कमी पडणार नाही. आणि परत एकदा बाजार समिती सांगितलं सर्वात महत्त्वाचा प्रश्न म्हणजे तो सर घसरला आहे, तो परत एकदा वाढवण्यासाठी प्रयत्न करू. धन्यवाद. कृषी बाजार समितीच्या नवनिर्वाचित संचालिका संगीता नारायण बिरादार यांच्या वतीने प्रतिनिधी म्हणून आपल्याशी बोलण्यासाठी नारायण बिरादार उपस्थित आहेत. सर, काय सांगाल एकंदरीत बाजार समितीमध्ये आपण संपादन केलं त्याबद्दल? सर्वप्रथम सर्व मतदाराचे आभार मानून माझे 2 शब्द सांगतो. सुरुवातीला आमच्या पॅनलमध्ये कोणी थांबायला तयार नव्हते. म्हणजे काँग्रेसचं एवढं 42चा टप्पा होता, म्हणजे निवडून आलेले 42,000चा आमदार साहेब निवडून आलेले, सगळे भिवू लागले. तर त्याच्यातून भीत असताना बी माननीय लोकप्रिय खासदार, बहादर खासदार म्हणतो मी त्यांना, लोकप्रिय खासदार, त्यांनी सांगितले तुम्ही काहीच भियाची गरज नाही, मी तुमच्या पाठीशी आहे. आमचे जिल्हा अध्यक्ष व्यंकटराव पाटील गोजेगावकर व माजी आमदार
ते बी लोकप्रियच आमदार होते, पण त्यांना काहीतरी कुठल्या तरी ह्याच्यामुळे पराभव पत्करावा लागला. त्यांनी सुद्धा सगळ्या म्हणजे आमच्या पाठीशी राहून अजून आमचे भादर तालुका प्रमुख, त्यांनी बी भादर तालुका प्रमुख कणकणके मामा, त्यांनी सुद्धा आम्हाला म्हणजे चांगलं बारकाईनं पॅनलमध्ये कशा पद्धतीची माणसं घ्यावं आणि एकदम चांगल्या पद्धतीनं निवडून येणारे उमेदवार घ्यावं अशा पद्धतीने त्यांनी बारकाईनं निवड केली आमची सगळ्याची आणि चांगल्या पद्धतीने निवड झाली. सर्व मतदाराचे पुनश्च मी आभार मानतो.